वेगवेगळ्या भूमिकांसाठीचे वेगवेगळे संवाद, त्याचा अर्थ, त्यातला आशय पोहोचवण्यासाठी तू त्याच्यावर कसं काम करतोस? मला असं वाटतं की 2-3 प्रकार आहेत. प्रत्येक प्रोजेक्टचं ते वेगळं असू शकतं. बेसिक अगदी सांगायचं झालं तर डेफिनेटली ऐतिहासिक नाटकांच्या आणि आत्ताच्या ह्या काळातल्या नाटकांच्या संवादांची आपण कंपॅरिझन करूच शकत नाही. तिथे आपल्या पद्धतीने वाक्य म्हणण्याचा प्रश्नच येतो. त्यामुळे रणांगणसारख्या नाटकामध्ये जनकोजी शिंदे ही ती ठरलेली वाक्य, त्याचं फक्त काय म्हणता येईल, चढ उतार वेगळे असू शकतील, पण अदरवाईज वाक्य ते तसंच असणार आहे, त्यांच्याच पद्धतीने म्हटलं जाणार आहे. पण आत्ताच्या जर काळातील नाटक असेल आणि आत्ताच्या जर काळातील ती कॅरेक्टर्स असतील तर त्याची डेफिनेटली वाक्य कधी कधी असं मला वाटतं सुरुवातीच्या काळात माझा गोंधळ व्हायचा. तो म्हणजे आपण ना जे लिहिलेलं आहे तसंच्या तसं वाक्य म्हणायला जायचो, पण ते खूपदा लेखकांनी ते जे एक म्हणतो ना लिखित भाषा आणि बोली भाषा ह्याच्यात फरक असतो. सो जसं आधी मग ते कधी कधी आपले डायलॉग्स पुस्तकी वाटू शकतात कारण आपण तेच जसंच्या तसं फॉलो करत असतो. पण तो मला असं वाटतं अनुभवाचा तुम्हाला असं वाटतं की अनुभवाने येणाऱ्या त्या गोष्टी आहेत की हळूहळू मला असं वाटतं की जसे तुम्ही वेगवेगळ्या प्रोजेक्ट्समध्ये काम करतात तेव्हा तुम्हाला त्या अनुभव येतो की हे वाक्य जरी असं लिहिलेलं असलं तरी सुद्धा मी म्हणताना ते कलोकियल कसं करून घेता येईल, ते माझं म्हणून कसं मी म्हणता येईल. पण त्याच्यातही मला असं वाटतं काही लेखक हे डेफिनेटली त्यांच्या वाक्यांच्या, मी असं म्हणणार नाही प्रेमात हा चुकीचा शब्द असेल, पण मला असं वाटतं की त्यांचा तेवढा अभ्यास असतो किंवा तेवढा त्यांचा त्याच्यावरचा विचार असतो, आग्रह असतो की ते वाक्य तसंच यायला पाहिजे. मग एक कलाकार म्हणून डेफिनेटली जेव्हा मला त्या लेखकाचं म्हणणं पटतं तेव्हा मी डेफिनेटली तेच फॉलो करतो. म्हणजे अगदीच उदाहरण द्यायचं झालं तर मी पुन्हा एकदा डोंट वरी आणि दादा एक गुड न्यूज आहे यांची मी उदाहरणं देईन. त्याचा लेखक होता मिहीर राजदा, जो मूळ मराठी नाही, त्यामुळे त्यांनी ते हिंदीत नाटक लिहिलं होतं जे अद्वैतनी मराठीत ट्रान्सलेट केलं. त्यामुळे त्या नाटकातील वाक्य डेफिनेटली अद्वैतनी मला थोडा किंवा अद्वैत स्वतः थोडा ओपन होता की नाही हे वाक्य तुला तुझ्या पद्धतीने म्हणायची मुभा जास्त होती, कारण ते कुठेतरी ट्रान्सलेट केलेलं स्क्रिप्ट होतं. त्यामुळे त्यांनी कधी कधी ते हिंदी वाक्याचा त्याचा ते वाक्य तसंच्या तसं ट्रान्सलेट करताना तसं वाटायचं, त्यामुळे तिकडे स्कोप होता. डेफिनेटली अर्थ तोच निघतोय ना हे महत्वाचं, कारण कधी कधी आपण म्हणतो पण आपण कलोकियल ह्याच्यात बदलायला गेलो तरी सुद्धा अर्थ बदलू शकतो, तर ते डेफिनेटली अद्वैत नाही म्हणायचा. पण अदरवाईज अर्थ तोच येऊन त्याचा इम्पॅक्ट तोच येऊन तुम्ही बरं इकडे तिकडे केलं तरी चालणार आहे. पण दादा एक गुड न्यूज याच्या बाबतीत कल्याणी पाठारे जिने हे लिहिलेलं आहे ती खूप स्पेसिफिक आहे तिच्या वाक्यांच्या बाबतीत, आणि मला त्याचा रिस्पेक्टही आहे, कारण दादा एक गुड न्यूज याच्या बाबतीत परत ह्या नाटकाची एक वेगळी प्रोसेस होते माझ्यासाठी. अदरवाईजच्या नाटकांमध्ये माझ्याकडे रेडीमेड स्क्रिप्ट यायचं, त्यामुळे मी नाटक वाचायचो, हे नाटक आवडलं की नाही हे ठरवायचो आणि मी करायचो आणि मग त्याच्यावरती अभ्यास व्हायचा. पण दादा एक गुड न्यूज आहे या नाटकासाठी मी त्याच्या जमपासनं त्या नाटकात होतो. म्हणजे कुठेतरी तिला एक तो जम वाटला, एक वन लाईनर तिने मला ऐकलं आणि मीच तिला म्हटलं आपण याचं नाटक करूया. आणि मग ती पहिल्यांदा खरं तर तिने नाटक लिहिलं आयुष्यात, तिने आधी कधीच नाटक लिहिलेलं नव्हतं. पण मग तिने सीन लिहिला, मग तो बरा वाटतोय का बघ काय. त्याच्या आधी आम्ही त्या कॅरेक्टरबद्दल खूप बोललो होतो, कारण तिच्या आयुष्यात एक तसा विनीत नावाचा एक कुठेतरी मित्र होता ज्यांनी असं कुठेतरी घर सोडलं होतं एका फक्त बारीक गोष्टीवरती, की वडिलांनी हिशोब मागितला, त्याने काहीतरी सामान आणायला पाठवलं होतं आणि तो रिक्षाने आला, तर त्यांनी 11 रुपयाचा हिशोब मागितल्यावरती त्यांनी त्याचं हे झालं आणि त्यांनी घर सोडलं. ह्या बेसिक मुद्द्यावरती त्यांनी घर सोडलं होतं. सो ते कॅरेक्टर, त्यामुळे ते तिला तो तसा विनीत दिसत होता, म्हणजे जो भाऊ मी प्ले करतोय ह्याच्यात. सो त्यामुळे मी ना पहिल्यापासून त्याच्या शोधात होतो, प्रोसेसमध्ये होतो. सो तो एक सीन झाला. मग अद्वैत म्हणजे 2-3 सीन लिहून झाल्यानंतर अद्वैतला मी सांगितलं की असं असं आहे, तू बघ तुला हे आवडतंय का, आपण करू शकतो का ह्याचं नाटक. त्यांनी पहिले 3 सीन ऐकल्यानंतर त्यांनी सांगितलं की हे खूप खरं लिहिलंयस,
आणि आपण हे करूया, हे नाटक होईल, ह्याचं नाटक करूया आपण. सो त्यापासनं नाटक पूर्ण लिहून होईपर्यंत, त्यामुळे मला तिन्ही काय काय प्रत्येक गोष्टीचा विचार केलेला आहे माहिती आहे. शेवटी नाटकाच्या मी खूप बोलतो, मी माझं सांगतो की मी आता बहिणीसाठी मी थांबणार आहे, मी कुठेही माझं करिअरच्या ह्याच्यात मागे धावणार नाही आहे, मी नंतर जाईन, करिअर होत राहील, मला आता तुझ्याबरोबर असणं मला गरजेचं वाटतं आहे. आणि मी ते सगळं बोलतो आणि मी शेवटी तिला फक्त विचार काय झालं गं, ती इमोशनली माझ्याकडे बघत असते मी सगळं बोलल्यानंतर, आणि मी तिला फक्त शेवटी विचारतो काय झालं गं. तर तिने मला काल सजेस्ट करतो काय झालं काय ना त्याच्याऐवजी काय गं एवढंच कर. सो मला कळलं की तिच्यासाठी तेच तर खूप महत्त्वाचं, कारण त्याचा जो व्हॉइस येणार आहे आणि त्याचं जे त्यातनं जे तिला तो विनीतच्या स्वरातला जो हे आहे तो जास्त आहे. तर मी म्हटलं ओके, मी आता ते काय झालं ग नाही घेणार, तर काय ग एवढंच घेईन. कारण कदाचित सो मला असं वाटतं की प्रत्येक प्रोजेक्टची आणि प्रत्येक लेखकाची सुद्धा एक वेगवेगळं म्हणणं असतं, त्यांचा वेगळा आग्रह असतो. पण डेफिनेटली कलाकार म्हणून मला जे तेव्हा पटतं तेव्हा डेफिनेटली मी ते तेवढंच तंतोतंत पाळतो. जर एखाद्या लेखकाचा तो आग्रह असेल आणि त्याचं खरंच जर त्याच्या मागचं काहीतरी म्हणणं असेल तर मला ते कलाकार म्हणून रिस्पेक्ट करायलाच पाहिजे आणि मी ते करतोच. आणि आवाजाच्या बाबतीत काय सांगशील? वेगवेगळ्या भूमिकांसाठी तू वेगळे आवाज कधी वापरले असतील तर, किंवा आवाजाची ओव्हरऑल जोपासना कशी करावी? खरं सांगू तर असं काही स्पेसिफिक मी आवाजाची जोपासना वगैरे करत नाही, पण अनुभव बघता मी 2-3 अनुभव सांगेन. रणांगणच्या वेळेला मला पहिल्यांदा जे मी म्हटलं वामन सरांनी पहिल्यांदा ट्रेनिंग घेतलं तेव्हा मला आवाजाचा वापर कसा करता येईल किंवा काय होऊ शकतो हे मला पहिल्यांदा जाणवलं. ते म्हणजे जनकोजी शिंदे एक ऐतिहासिक आपल्याला एक कॅरेक्टर करायचं आहे, तेव्हा ते सांगत होतं मी ते जे त्यांचं जे वाक्य आहो तुम्ही हे असं म्हणत होतो, पण तेव्हा नाही अजून आतून आणि व्हॉल्यूम दे आणि हे कर. तर मला काही कळत नव्हतं काय म्हणतायत ते. सो मी म्हटलं मी तरी आपलं म्हणत होतो आहो तुम्ही असं काय करताय. मग त्यांनी बघितलं 3दा-4दा आणि म्हणाले की हे फेरीवाले फिरतात ना, समज तू चिकू विकतोयस, कसा विकशील? मी म्हटलं म्हणजे ओरड ना, ते म्हणाले चिकू. मग ते हा जो आता जो तुझा ओ आलाय ना ते तू वापर. सो मी म्हटलं अरे बापरे असं आहे का. मग मला त्यांचं ते आलं की ओ, सो तो तू व्हॉल्यूम कॅरेक्टरमध्ये ओ. मग त्यांनी कुठून तरी हे असे रेफ म्हटलं अच्छा त्यांना तो व्हॉल्यूम तो आकार आणि तो प्रत्येक वाक्याला ते हवंय. ते म्हणाले की ते कॅरेक्टर तसं आहे, ते मोठं कर, सगळं मोठं कर ते म्हणायचंय. तेव्हा मला तो पहिल्यांदा व्हॉल्यूम आणि हे कसं वापरायचं ते झालं. डेफिनेटली त्यानंतर लाल्याच्या कॅरेक्टरला जरा थोडंसं मवाली आणि ती स्लँग आणि ते वापरण्याचा प्रयत्न केला. पण अदरवाईज मला वेगळा आवाज काढून कधी बोलायला लागलं नाही. आवाज जपण्याचं म्हणजे मी बेसिक माझ्या तब्येतीसाठी म्हणून जे जपतो तेच जपतो. कारण कलाकार म्हटल्यानंतर ती काळजी घ्यायलाच पाहिजे की आवाज बसणार नाही. माझं जनरली व्हायचं की माझा लवकर आवाज बसायचा, म्हणजे मी काही प्रयोग केल्यानंतर पटकन आवाज बसायचा. तर मला कळायचं नाही हे असं का होतंय. सो आय थिंक त्या मधल्या काळात वेगवेगळे आपण वर्कशॉप्स करतो तेव्हा सुद्धा ह्या गोष्टी कळतात, त्यांचा आपल्याला अंदाज येतो. सो मी माझी पट्टी सोडायचो. कारण आपण जेव्हा इंटेन्सिटी काय रागाची काही वाक्य म्हणायचो ना ते आपसुकच पट्टी सोडायचो. तर ते मला कळायचं नाही का पट्टी सोडणं म्हणजे काय, मी पट्टी सोडतोय आणि माझा आवाज बसतोय म्हणजे काय. मग त्यानंतर कळायचं की प्रत्येक वेळेला रागवताना तू मी माझी इंटेन्सिटी जरी वापरत असेल तरी मी माझ्या पट्टीच्या वरती हे केलं की डेफिनेटली माझ्या आवाजावरती चिरकणार आणि मग त्याच्यावरती स्ट्रेस येऊन सतत डेफिनेटली 3-4 प्रयोगानंतर तो घेऊ शकणार नाही आणि तो आवाज तुमचा बसणार. बाकी मला पटकन आधी जास्त होतं की थंड खाल्ल्यानंतर किंवा काही तेलकट वगैरे खाल्ल्यानंतर मला सर्दी
किंवा हे व्हायचं. त्यामुळे मग मी ते आपसुकच थंड कमी केलं होतं की थोडं आपण कॉन्शियस होतं की नाही प्रयोगाला काही त्रास होता कामा नये यासाठी. सो ह्या आपण आपल्या लाईफस्टाईलमध्ये कलाकार म्हणून मी केलेल्या त्या बदल आहेत की डेफिनेटली मी थंड कोल्ड ड्रिंक किंवा काय ते मी पित नाही. किंवा प्रयोगाच्या आधी एकदा मला जाणवलं की मी ते पण मला कळलं हे आता काय कितपत खरं आहे मला माहिती नाही. जनरली आपण इंटरव्हला काही सेलिब्रेशन करतो जर आपल्या युनिटमध्ये काही प्रयोगाच्या वेळेला हे असेल तेव्हा मी केक कापणं झालं आणि ते मी खाल्लं आणि मी पुढचा प्रयोग सुरू केला. चौथ्या वाक्याला माझा आवाज बसला. सो मला कळ म्हणा आत्तापर्यंत चांगला होता बरं मी माझी पट्टी सोडली नाही काही नाही अचानक कसा माझा आवाज बसला. मग कोणी सांगितलं मी ते क्रीमचं केक आणि हे खाल्ल्यामुळे असं होतं किंवा काहीतरी म्हणतात की कलर असतो त्याच्यात maybe, त्याच्यामुळे असेल. सो मग मी म्हटलं की ओके मग आता ह्या पुढे मी इंटरव्हलला काही ह्या पद्धतीचं खात नाही किंवा जनरली अवॉइड करतो जेणेकरून. सो ह्या बारीक बारीक गोष्टीचे कलाकार म्हणून आपणच आपल्याशी माहिती अवेअरनेस आपला असला पाहिजे आपल्या शरीराला काय चालतंय आपल्या शरीराला काय चालत नाहीये. आणि दिग्दर्शकाबरोबर कसं नातं असावं ऍक्टरचं, म्हणजे ऍक्टर दिग्दर्शकाचं नातं ओव्हरऑल कसं असावं? मला असं वाटतं दिग्दर्शक आणि ॲक्टरचं नातं हे तालमीच्या दरम्यान तरी डेफिनेटली उत्तम मित्राचं असावं किंवा ट्रान्सपरंट असावं आणि इनिबिशन लेस असावं आणि म्हणजे ज्याला तुम्ही काहीही प्रश्न विचारू शकता. आणि मला असं वाटतं की हे मी बऱ्यापैकी सगळ्यांचीच ठेवतो नातं. दिग्दर्शकाची डेफिनेटली जास्त आणि त्याच्यावरती विश्वास असावा पूर्णपणे 100%. मी अद्वैत बरोबर मी आता 2 नाटकं केली, डोंट वरी बी हॅपी आणि दादा एक गुड न्यूज आहे हे दोन्ही नाटकं. सो डोंट वरीमध्ये माझा पहिलाच अनुभव होता अद्वैत सोबत काम करण्याचा. पण मला त्याची काम करण्याची पद्धत आणि त्याची नाटक उभं करण्याचा पद्धत ती प्रोसेस इतकी मनापासून आवडली की मी आपसुकच आणि ते तुम्ही विश्वास ठेवता. त्यामुळे मला कधीच कुठल्याही बाबतीत असं वाटलं नाही की अरे मी ह्याला विचारू की नको. मी 10 प्रश्न विचारलेत त्याला, प्रत्येक वेळेला विचारत राहिलोय. सो मला असं वाटतं की तो खऱ्या अर्थाने दिग्दर्शक म्हणजे उत्तम दिशादर्शक असतो. सो आय थिंक ते तुमचं नातं तेवढं मी असं नाही म्हणत आहे की त्यानंतर बेस्ट फ्रेंडच तुम्ही असला पाहिजे असं नाही, पण त्यावेळेला डेफिनेटली तुम्ही तुमची मैत्रीचं नातं ऍब्सोल्युटली असावं. कारण ज्याला तुम्ही काही विचारू शकता, ज्याला तुम्ही तुमच्या मनातलं सांगू शकता, जो 4 गोष्टी त्याच्या तुम्हाला सांगेल, जो तुम्हाला एनकरेज करेल, जो तुमच्यावरती विश्वास दाखवेल, योग्य वेळी तुम्हाला ओरडेल आणि मला असं वाटतं अल्टिमेटली चांगलं प्रोडक्ट तुमच्याकडनं किंवा तुम्हाला एक चांगलं समाधान देईल तो प्रोसेसचा एक चांगला अनुभव देईल. त्यामुळे मला असं वाटतं दिग्दर्शक खूप मॅटर करतो. आणि सहकलाकार त्यांच्याबरोबर कसं ट्युनिंग असायला हवं किंवा त्याविषयी काही अनुभवातनं सांगशील? मी माझ्या सुदैवाने मला खरंच खूप चांगले सहकलाकार मिळालेत नाटकांच्या बाबतीत. मी म्हणेन आत्ताची तर म्हणजे नवागडी नवराज्यामध्ये प्रियाच होती, डोंट वरी बी हॅपीमध्ये स्पृहा होती, नंतर स्वानंदी करायला लागली आणि आत्ताची सुद्धा दादा एक गुड न्यूज याची माझी टीम अप्रतिम आहे. मी ते ना आय डोंट नो ते जुळून आलंय का काय मला माहिती नाही, पण मी जसं म्हटलं ना माझ्यासाठी पहिला प्रयोग म्हणजे हा इथे प्रोसेस थांबत नाही तर इथे प्रोसेस सुरू होते. त्यामुळे मला माझ्याबरोबरचे सहकलाकार हे नाटकाच्या बाबतीत खूप सिन्सिअर असावेत असं वाटतं. म्हणजे ह्याचा अर्थ खूप आयुष्यात सिरियस असायला पाहिजेत किंवा असं नाही, पण डेफिनेटली ज्यांना रंगभूमीवरती काम करताना त्यांना नवीन नवीन गोष्टी सुचायला हव्यात किंवा ते सतत कलाकार म्हणजे माझ्यासाठी ना एक खूप महत्त्वाचा ऑब्झर्वर असतो आणि ते सतत तो ना माझ्या ते ओपन माइंडेडनी असायला पाहिजे की नवीन गोष्टी घेत राहायला पाहिजेत. काही कधी काय मिळेल सांगता येत नाही. सो मी जसं म्हटलं तसं डोंट वरीच्या आमच्या 200-250व्या प्रयोगापर्यंत सुद्धा आम्ही नवीन गोष्टी इन्कॉर्पोरेट करण्याची आमची तयारी होती आणि आम्ही जेन्युनली ते करत होतो. आम्हाला एखादं वाक्य नव्याने वाटलं तर ते आम्ही ॲड करत होतो. एखादं वाक्य चुकीचा लाफ्टर येतोय असं वाटलं तर आम्ही ते कमी करत होतो.
आमचे निर्माते फॉर दॅट मॅटर मला खूप मनापासून आवडेल सांगायला. तिकडे तुम्हाला पण एक समाधान मिळतं. नंदू सर जे नंदू कदम जे आहेत ते सतत आम्हाला सांगतात की तुमचं एक बरं आहे, तुम्हाला आवडतं तुमचं की तुम्ही यार गाडीमध्ये असलात किंवा कुठेही बाहेर असलात तुम्ही नाटकाविषयी बोलत असता, तुम्ही छान. पण हे कोणी कोणावरती लादलेलं नसतं की यार नाही आता आपण नाटकाविषयी बोलायला पाहिजे असं नाही. ते आपसुकच होतं की एक कोण प्रेक्षक येऊन ओळखीच्या नात्यातलं किंवा मित्रांपैकी किंवा इंडस्ट्रीतलं कोणी, मग त्याची रिॲक्शन काय आहे, मग त्याचं म्हणणं काय आहे, मग आपल्याला काय सांगायचं आहे, हे आपसुकच चर्चा होत राहते. सुदैवाने आता दादा एक गुड न्यूज याच्या बाबतीत सुद्धा माझ्याशिवाय बाकीचे जे तिघं कलाकार आहेत म्हणजे ऋता, ऋषी मनोहर आणि आरती, ह्या तिघांचंही पहिलं कमर्शियल नाटक आहे. पण ते सुद्धा तितकेच उत्साही आहेत आणि ते सुद्धा तितकेच ओपन आहेत. त्यामुळे मला असं वाटतं मी त्यांच्यापेक्षा थोडासा माझा नाटकांचा अनुभव जास्त आहे. म्हणजे मी लगेच त्यांच्यावरती बॉसिंग केलं पाहिजे किंवा मी सांगतो तुम्ही हे करा असं सांगितलं पाहिजे नाही. तर त्यांच्याकडनं मला 4 गोष्टी मिळू शकतात आणि मला असं वाटतं डिस्कशन व्हायला पाहिजेत सहकलाकारांमध्ये आणि ओपननेस असावा. कदाचित मी ह्या मताचा आहे की मी त्यांना सांगायला जात नाही की तुम्ही हे करा किंवा काय करा. त्यांचं त्यांना कळलं पाहिजे, त्यांचं त्यांनीच केलं पाहिजे आणि मग त्याच्यावर डिस्कशन व्हायला पाहिजे की काय जर कमी पडते असं वाटलं तर काय होतं इथे नक्की. सो डिस्कशन ओपन राहायला पाहिजे आणि तुम्ही ओपन राहायला पाहिजे, तरच कलाकार म्हणून तुमच्यात काय म्हणतात वाढ होत जाते. एक चांगले कलाकार घडत जाता तुम्ही. आणि माझ्यासाठी ती टीम सुद्धा खूप महत्वाची होते की ह्या पद्धतीचा ओपननेस तुमच्यात असेल, ह्या पद्धतीचं ओपन डिस्कशन तुमच्यात जर होत असेल तर एक टीम म्हणून सुद्धा ते खूप मॅटर करतं. टीम म्हणून सुद्धा तुम्ही जास्त चांगले घडता, माणूस म्हणून तुम्ही चांगले जास्त घडता आणि एक नाटक सुद्धा, नाटकाचे प्रयोग जास्त होतात कारण नाटक तुम्ही खूप काळ करत असता. सो म्हणून ना चांगले सहकलाकार असणं, चांगली माणसं असणं खूप आवश्यक आहे. तुम्ही प्रवास एकत्र करत असता, तुम्ही जास्त वेळ एकत्र घालवता. तो फक्त मुद्दा तो 3 तासांचा नसतो. सो जेव्हा तुमची फॅमिली तयार होते ना तर मला खूप समाधान मिळतं. मग माझ्यासाठी तो नाटकाचा प्रवास हा उत्तम प्रवास होता. प्रयोगापूर्वी तू कसा असतोस? खूपदा कितीही प्रयोग झाले तरी सुद्धा मी माझ्या एंट्रीच्या आधी मी जो एक उभा असतो 5 मिनिटं आधी किंवा काही, तेव्हा मी माझ्या कॅरेक्टरच्या बेसिक्सचा विचार करत असतो की माझं कॅरेक्टर काय आहे, त्याचं म्हणणं काय आहे, त्याचं बॅकग्राऊंड काय आहे, त्याचं आपण रिहर्सल तालमीपासून मला एक सगळा तो फ्लो माझ्या डोळ्यासमोर येत असतो. किंवा मागच्या प्रयोगात आपल्याला कुठल्या गोष्टींबद्दल जरा प्रश्न होता त्याचं थोडंसं मी हे करतो की अरे त्या वाक्यांमध्ये गोंधळ झाला होता, ह्या वाक्यांचं जरा हे होतं की हे वाक्य आपल्याला अजून स्पेसिफिक विचार. सो माझ्या मते मी जास्तीत जास्त फोकस आणण्याचा प्रयत्न करत असतो. धडधडत असतं डेफिनेटली थोडंफार, पण मी आधी मला त्याची भीती वाटायची की यार मी धडधडतोय का आता इतके प्रयोग झाले तरी. पण आता मी त्याचा फायदा करून घेतो असं मला वाटतं की मी त्याचा उपयोग करून घेतो की मला माहिती आहे की धडधडलं नाही तर मग मजा नाही आणि ती तुम्ही मजा घेतली पाहिजे. आता ती मी एन्जॉय करायला लागलोय. तो माझा नर्वसनेस सुद्धा मी एन्जॉय करतो. म्हणजे अजूनही कितीही प्रयोग झाले तरी डोंट वरीच्या प्रयोगामध्ये सुद्धा जर गॅप पडली काय, कारण एक साधारण 200-250 प्रयोग झाल्यानंतर तुमची प्रयोगांची संख्या थोडी शिथिल होते. तर मग त्याच्यानंतर मला प्रचंड मी चक्री मारूया असं करत मी प्रत्येकाच्या मानगुटीवर बसून जरा लवकर या आणि आपण चक्री मारूया. आता दादा एक गुड न्यूज याच्या नवीन आम्हाला प्रथा सुचली आहे ती म्हणजे, कारण बिझी असतात सगळे त्यामुळे प्रत्येकाला 1-1.5 तास आधी येणं जमत नाही. मग आम्ही कॉल करतो आणि त्याच्यावरती आम्ही चक्री मारतो. पण आता पण मला टेक्नॉलॉजीचा पण ते करत असतो प्रयोगाच्या आधी. पण आता कुठेतरी चक्रीबद्दल नाही पण प्रयोगाच्या आधी डेफिनेटली मी फोकस मॅक्झिमम आणण्याचा प्रयत्न करत असतो. कधी कधी आपले बाहेरचे विचार आपण बाजूला करण्याचा प्रयत्न, कुठून आलेलो असतो काय असतो. सो एक ती माझ्या मते 5 मिनिटं लागतात तुम्हाला शांतपणे. आणि डेफिनेटली बाकी प्रॉपर्टी चेक करणं आणि शांत होणं हे प्रयोगाच्या. आणि प्रत्येक प्रयोगागणित काय काय सापडत जातं आणि आपल्या शैलीमध्ये काही बदल होत जातो का? नाटक इव्हॉल्व्ह होत जातं का? हो, मला असं वाटतं प्रेक्षकांच्या रिस्पॉन्स नंतर ना प्रयोगामध्ये बदल होत जातो डेफिनेटली. एक नट म्हणून कधीतरी तुम्ही हवरटही होता आणि
काही वेळेला तुम्ही तुमचा जरा बॅलन्स सोडता, हे मी प्रामाणिकपणे मान्य करतो की जरा लाफ्टर्स येत आहेत म्हटल्यानंतर ना तुम्हाला सुटता तुम्ही. तुम्ही सुटता आणि तुम्ही जरा कॅरेक्टरच्या कधीतरी बाहेर जाण्याची भीती असते जे तुम्ही करता, पण नंतर काही प्रयोगाने तुम्हालाच तुमचं नाही जरा आपण आपली हे सोडतो, पण तीच प्रत्येक प्रयोगाची मजा आहे असं मला वाटतं. आणि मला हेही वाटतं की असं कधीच नसतं की पहिल्या प्रयोगानंतर 50वा प्रयोग हा 50 पावलं पुढे असेल, त्याच्यामध्ये 1-2 पावलं खाली आलेले असतात तुम्ही, पण ती तुमच्यासाठी वॉर्निंग असते. असं मग एखाद्या वेळेला कधीतरी तुमचा सूरही जातो प्रयोगात, मग काही कारणं असतील, आणि कधीतरी आधीच्या पेक्षा चांगलाही प्रयोग होतो. पण मला असं वाटतं तीच मजा आहे आणि तीच प्रोसेस आहे की प्रत्येक प्रयोग उत्तम करण्यासाठीचा प्रयत्न, पण कधीतरी तुमचा प्रयोग कमी होतो, कधी हलतो, सूर चुकतो, किती तुम्ही खूप मनापासून प्रयत्न करत असता सूर मिळवण्याचा, पण तो नाही मिळत. मग त्याची काय कारण आहे त्याचा तुम्ही विचार करायला लागता. काय झालं आज की तो आपल्याला सूर नाही मिळाला, मग पुढच्याला ते होणार नाही ह्याची आपण काळजी घेतो. कंटिन्युअस लर्निंग आहे. सो आय थिंक कमाल प्रोसेस असते. आता अगदी शेवटचे काही 2-3 प्रश्न की चांगला अभिनेता होण्यासाठी काय गुण, तयारी, शिक्षण काय असावं लागतं असं तुला वाटतं? एका अभिनेत्यासारखा दुसरा अभिनेता असू शकत नाही, किंवा हे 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 गुण तुमच्यात असले म्हणजे तुम्ही अभिनेते व्हाल असं नाही. पण डेफिनेटली जर अगदी आपण बेसिक काही ठोकताळे म्हणायचं झालं की हे असायला हवं, त्याचा फायदा होतो, असं डेफिनेटली नाही म्हणता की हे असलं की तुम्ही अभिनेता होता, असं नाही म्हणत असतं. तुमचे अनुभव हे तुम्हाला जास्तीत चांगला अभिनेता घडवण्यात मदत करत असतात. पण मला असं वाटतं की चांगल्या अभिनेत्यांनी, काही काही अभिनेते हे काय म्हणतात ना, बॉर्न अभिनेते असतात, किंवा त्याला काय मला एक्झॅक्टली शब्द सुचत नाही, पण ते असतात. त्यांनी काही नाही केलं तरी ते तुमचं मन जिंकून जातात. तुम्ही त्यांना कनेक्ट करू शकता, किंवा मला ती प्रोसेस माहिती नाही ते काय असतं ते. पण मला असं वाटतं मी आत्तापर्यंतच्या माझ्या जितकी वर्ष मी काम करत आलेलो आहे ना, त्या वर्षांनी मला अभिनेता केलाय. मी प्रामाणिकपणे सांगतो, मी आधी वाईट अभिनेता होतो. मी आत्ता खूप चांगला अभिनेता असं माझं म्हणणं नाही, पण मी नक्कीच प्रोग्रेस करतो आहे. मी प्रोग्रेस करणारा अभिनेता आहे, आणि मी काल जितकं वाईट काम करत होतो त्याच्यापेक्षा आज थोडंसं बरं काम करत असेल. आणि ह्याचं दोन अशी पद्धतीची अभिनेते असतात असं मला वाटतं, जे टॅलेंटेड इनबॉर्न, म्हणजे जन्मताच काहीतरी घेऊन आलेले असतात तुमच्यावरती छाप, असे अभिनेते असतात. आणि जे मेहनत करून, जे शिकून, ज्यांना मनापासून काम करण्याची चांगली इच्छा आहे, ते अनुभव गाठीशी गोळा करत करत सातत्याने काम करत करत चांगले अभिनेते होत असतात. सो मी त्या प्रकारात मोडणारा अभिनेता असं मला वाटतं. सो त्यांच्यासाठी मला असं वाटतं की एकतर तुम्ही आयुष्यातल्या अनेक गोष्टी ऑब्झर्व करत राहिल्या पाहिजेत. तुम्ही सतत ओपन असलं पाहिजे. अनेक गोष्टी शिकण्याची तुमच्यात इच्छा असली पाहिजे. उत्तम, मला असं वाटतंय की ॲथलीट असावं. मी लागूनचं पुस्तक वाचलं होतं, त्याच्यात त्यांनी म्हटलंय की ॲक्टर शुड बी ॲथलीट अँड फिलॉसॉफर. सो फिलॉसॉफर मला माहिती नाही ते, पण ॲथलीट मला डेफिनेटली तुमचं शरीर फिट असलं पाहिजे. मला असं वाटतं की जे कसंही तुम्ही प्रत्येक भूमिकेसाठी मोल्ड करता यायला पाहिजे. आणि तुम्ही जर फिट नसाल तर आय डोंट थिंक सो की तुम्ही उत्तम काम करू शकता. म्हणजे फिट म्हणजे माझं असं म्हणणं नाही आहे की तो जिममध्ये जाऊन फिट होणारा फिट, पण येस, फिजिकली तुम्ही फिट असला पाहिजे, तर तुमचा प्रभावही पडतो आणि तुम्ही वेगवेगळ्या भूमिकांमध्ये स्वतःला मोल्ड करू शकता. तुमचं डिक्शन चांगलं असलं पाहिजे डेफिनेटली. त्याच्यासाठी जे काही प्रयत्न करायला हवेत ते करायलाच पाहिजेत. आणि आयुष्याचे वेगवेगळे अनुभव तुम्ही घ्यायलाच पाहिजेत. प्रत्येक गोष्टीत तुम्ही ओपन असलं पाहिजे, कारण त्याची नक्कीच तुम्हाला मदत होते. तुमच्यात खूप पेशन्स असला पाहिजे, प्रचंड. म्हणजे इंडस्ट्रीत तुम्हाला जर काम करायचं असेल अभिनेता म्हणून, तर तुमच्यात प्रचंड पेशन्स असले पाहिजेत. आणि माझ्यासाठी
फेल्युअर्स पण तुम्हाला यायला पाहिजेत आयुष्यात, कारण ते सुद्धा तुम्हाला खूप काही शिकवून जातात असं मला वाटतं. अगदी. सो फेल्युअर तुम्हाला घेता आले पाहिजेत. तुम्हाला सक्सेस सुद्धा डाऊन टू अर्थ राहून घेता यायला पाहिजेत. आता प्रत्येकाची सक्सेसची परिभाषा वेगळी असूच शकते, पण मला असं वाटतं ह्या बेसिक गोष्टी आहेत ज्या चांगला अभिनेता घडवण्यात तुम्हाला मदत करतात आणि त्याच्या जवळ तुम्हाला घेऊन जाऊ शकतील, पण ह्या बेसिक गोष्टी तुमच्याकडे असल्या पाहिजेतच. मूल्यमापन कसं करशील तू आतापर्यंतच्या तुझ्या कामाचं? म्हणजे प्रेक्षकांचा प्रतिसाद, अवॉर्ड्स का समाधान? सगळंच. डेफिनेटली मी असं म्हणणार नाही की समाधान मिळालं म्हणजे झालं सगळं. जर प्रेक्षकांची तुम्हाला चांगली प्रतिक्रिया आणि पॉझिटिव्ह मिळत नसेल तर तुम्हाला एनकरेजमेंट नाही मिळणार आणि मग तुम्ही कोणासाठी काम करताय? फक्त समाधानासाठी मी तरी डेफिनेटली समाधानासाठी करतो, पण फक्त समाधानासाठी नाही करत. त्यामुळे प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया, समाधान हे डेफिनेटली महत्त्वाचे आहेत आणि अवॉर्ड्स तुम्ही काय पद्धतीने घेताय त्याच्यावर आहे. मला असं वाटतं कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही तितक्याच स्पोर्टिंगली भाग घेतला पाहिजेत आणि त्याचा रिझल्टही तितक्याच स्पोर्टिंगली तुम्ही अनुभवायला पाहिजेत. मी तर म्हणतो की तुम्ही हरलात तर 4 दिवस शिव्या घाला, ती एक मजा असते, आणि जिंकलात तर 4 दिवस आनंद माना, पण त्याचा काही संबंध नाही तुमच्या कामाशी. पुढे नेऊ नका. सो ती जसं अवॉर्ड फंक्शन 1 नाईट असतं तसं माझ्या मते त्या फिलिंग्स तुम्ही त्या 1 नाईट एन्जॉय करा. जिंकला तर आनंद व्यक्त करा, पण लगेच दुसऱ्या दिवशी तुम्ही बेसिक्सवरती या आणि त्याच्यानंतर जो प्रयोग असेल त्याला तुम्हाला बेसिक्सच आठवायला पाहिजेत. तुम्ही ते अवॉर्ड घेऊन तुम्ही एंट्री वेगळी नाही घेऊ शकणार. तसं जर तुम्हाला नाही मिळालं तर तुम्ही शिव्याही घाला की यार चीटिंग झाली आणि अन्याय झाला माझ्यावरती आणि हे कसं चुकीचं आहे सगळं, हे सगळं बोला आणि ते एन्जॉय करा. आणि नंतर ज्यांनी मिळालं त्यांच्यासाठी टाळ्याही वाजवा आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचं ओके आता आपण अजून आपलं बेटर काम कसं करू शकतो ह्याकडे. पण ते त्या इमोशन्स तुम्हाला मिळण्यासाठी ते महत्त्वाचं आहे. डेफिनेटली तुम्हाला आनंद होणारच. तुम्हाला अवॉर्ड मिळाला तर प्रेक्षकांनी उत्तम प्रतिक्रिया दिली तर तुम्हाला आनंद होणारच आहे आणि ह्या सगळ्याचं तुम्हाला जेव्हा समाधान मिळतं त्यासाठी तुम्ही काम करत असता. सो या तिन्ही गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहेत. आणि आता अगदी शेवटचा प्रश्न की ह्या सगळ्या प्रवासाने माणूस म्हणून काय मिळालं? मला असं वाटतं की माणूस म्हणून मी जास्त घडत गेलो चांगला, आणि आयुष्याचं समाधान मला या सगळ्यांनी मिळालं असं मी म्हणेन. मी जसं म्हटलं होतं की मी आधी करिअर म्हणून हे निवडणार नव्हतो. कॉलेजच्या काळात मी येतं तेव्हा माझ्या डोक्यात काय होतं तर मी कदाचित एखादा मार्केटिंगचा जॉब केला असता, बँकेचं हे केलं असतं, तेव्हा मी त्या अनुभवांनी माणूस म्हणून घडलो असतो. पण डेफिनेटली आज अभिनेता म्हणून जेवढं मला एक्सप्लोअर करता आलेलं आहे, जेवढी माणसं माझ्या आयुष्यात आलेली आहेत, नक्कीच तेवढ्या त्या माझ्या भूमिकेत नसती आली. आणि जे प्रेम म्हणजे जे प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया असतील, थोडेफार अवॉर्ड्स असतील किंवा आज 3 तास प्रयोग केल्यानंतर माझा कलाकार म्हणून मला जे समाधान मिळतंय ते मला कधीच मिळालं नसतं. सो मला असं वाटतंय माणूस म्हणून मी ह्या सगळ्यामुळे एका हायवर आहे आणि मी समाधानी आहे त्यासाठी. नाईस. थँक्यू उमेश, आणि तुला मनापासून शुभेच्छा तुझ्या पुढच्या संपूर्ण प्रवासासाठी. थँक्यू सो मच. थँक्यू.